सांगलीची स्पेशल मिरचीची स्पॉन्जी भजी तुम्ही पाहू शकता ही किती स्पॉन्जी झालेली आहे। चला तर आपण ही रेसिपी कशी बनवायची ते पाहूयात। नमस्कार, मी आरतीज किचन अँड मदर्स रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे। ह्या मिरचीची स्पेशालिटी म्हणजे हे मिरचीचे पकोडे कुरकुरीत नसतात। हे पकोडे बनवण्यासाठी 1 कप बेसन घेतले। 200 ग्रॅम पर्यंत बेसन घेऊ शकता। आता हे चांगलं चाळून घ्यायचे। बेसन चाळल्यानंतर 2 चमचे कुस्करून ह्याच्यामध्ये ओवा घालून घ्यायचे। टिप नंबर 1, ओवा जर तुम्ही असा हातावर कुस्करून जर टाकलात तर फ्लेवर जास्त येतो। तर यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचे। तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही वापरू शकता। आणि खायचा सोडा घालायचा आहे पाव चमचा। 1 चम्मच जिरा पावडर पण घाला। व्हिडिओ स्किप झालाय। व कोरडे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे। आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे। टिप दुसरी ती म्हणजे तुम्ही भजीचे ज्यावेळी पीठ मिक्स करत असता तेव्हा चाळूनच घ्या, नाहीतर त्याच्यामधल्या गाठ्या कमी होत नाहीत आणि फोडायला पण खूप वेळ लागतो। आणखी थोडं पाणी वापरून हे व्यवस्थित चांगलं फेटून घ्यायचंय फ्लफी होईपर्यंत। जेवढे जास्त फेटाल तेवढे तुमचे मिश्रण व्यवस्थित फ्लफी होतं। पकोड्याचे बॅटर असेच असायला हवे। ह्या भाज्या बनवण्याकरता मध्यम तिखट अशा मिरच्या वापरायच्या। ह्या मी मिरच्या मोठ्या मोठ्या घेतलेल्या आहेत। ह्या मध्यम तिखट आहेत। आणि असेच काही मी छोट्या पण मिरच्या घेतलेल्या आहेत। माझ्याकडे देठवाल्या मिरच्या अवेलेबल नसल्यामुळे मी ह्या वापरत आहे। जस्ट आताच लाईट गेल्यामुळे तुम्हाला हे बेसन खूप लाईट दिसते आहे। ह्या मिरच्या अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये घुळवून घ्यायच्या। आता तेल चांगलं तापलेलं आहे। आता गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा आणि एक एक करून ह्याच्यामध्ये मिरच्या सोडून द्यायच्या आहेत। टिप नंबर 3 ती म्हणजे तुम्ही ज्यावेळी पकोडे तळत असता तेव्हा गॅस पूर्ण मीडियम फ्लेमवर करायचा आणि मग पकोडे तळायचे। जर असे केलात तर आतून पकोडे चांगले भाजले जातात आणि करपत नाहीत। आता एका बाजूने पकोडे तळल्यानंतर दुसऱ्या बाजूला पलटून घ्यायचे आणि फ्राय करायचे। आता टिप नंबर 4 ती म्हणजे तुम्ही पकोडे तळत असता त्यावेळी त्याचे जेव्हा बुडबुडे बंद होतात त्यावेळेला असे समजा की तुमचे पकोडे बनून तयार आहेत। आता अशाच पद्धतीने मी बाकीचे पण पकोडे तळून घेणार आहे। आता हे छोट्या मिरच्यांचे आहेत। बनवायला साधी आणि सोपी आणि सरळ अशी मिरचीची भजी तयार आहे। तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा आणि चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा।